चला मंडळी, उन्हाळा आलेला आहे आणि मस्त अशी हिरवीगार कैरी भेटतात. त्या कैरीपासून मी आज तुम्हाला आहे ना, गोड अशी कापा दाखवणार आहे. साधी, सोपी अशी कापा आहेत आणि वर्षभर टिकतात. खायला एक नंबर, टाईमपास म्हणून खाऊ शकता. मुलांना तर ही रेसिपी नक्कीच आवडेल. एवढी छान आणि टेस्टी रेसिपी आहे. तर नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा बघा आणि बनवा. चला आपण आता रेसिपीला आता सुरुवात करूया. हिरवीगार कैरी घेतली, स्वच्छ धुवून घेतली, त्याची सालं काढून घ्यायची. त्याची ना गोल-गोल अशी कापा काढून घ्यायची. म्हणजे आपण जे भजीला करतो ना, बटाटा भजीला, तसे आपल्याला स्लाईस करून घ्यायचे. तर असे मी सगळे गोल कापा तयार करून घेते. तर तुमच्याकडे पण असणारच चॉपर, तर नक्की करा त्याच्यावर. पातळ अशी कापा तयार होतात. आता मी चांगले हे बघा गोल-गोल कापा तयार करून घेतलेले आहेत. एक चाळणी घ्यायची आपल्याला. ह्यामध्ये आपल्याला ही सगळी कापा घालून घ्यायची. हे बघा. तर ही कापा मी घालून घेतलेली आहे. हे बघा. आता आपल्याला काय करायचं, गॅसवर मी एक टोप ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे आणि आपल्याला हे 10 मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. हे बघा. तर 10 मिनिटानंतर तुम्हाला मी दाखवते. 10 मिनिटानंतर आपण ह्याला चांगली वाफ दिलेली आहे. साईडला आपल्याला काढून घ्यायचं आहे. एका पसरट भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. याला थंड वगैरे करायची काही गरज नाहीये. असेच तुम्ही हे काढायचे. कापांना ना जास्त असं हातावानी वगैरे हे कापं मिक्स करायची नाही किंवा चमचासुद्धा या कापांना लावायचा नाही, नाहीतर हे तुटू शकतात. आपण हे थोडे शिजवलेले आहेत त्याच्यामुळेच सांगते मी तुम्हाला. त्याला एकदम अलगद हाताने मिक्स करायचं आहे. चमचा वगैरे अजिबात लावायचा नाहीये. तर आता हे झालेलं आहे. झाकण लावायचं आहे. 1 दिवस तुम्ही तसंच ठेवून द्यायचं आहे. 1 दिवस ठेवा, 2 दिवस ठेवा तुमच्यावर आहे. मी 1 दिवस ठेवलेलं आहे. आता याचं झाकण काढायचं आपल्याला. हे बघा मस्त चांगले मुरले गेलेले आहेत आणि साखर पण चांगली त्याच्यात मुरली गेलेली आहे. 2-3 दिवस ठेवला तरी काही हरकत नाहीये. काही खराब होणार नाहीये ते आणि मस्त असे चांगले मुरले गेलेले आहेत. आता आपण काय करायचं, एक चाळणी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे आणि जो रस आहे तो बाटलीत भरून ठेवून द्यायचा. तर आता मी तुम्हाला ही कापा दाखवते. तर ही कापा आपल्याला काय करायची, एक-एक करून एका ताटामध्ये आपल्याला पसरवून सुकवायची आहेत. हे बघा या पद्धतीमध्ये. तर आता ही सगळी कापा मी एका ताटामध्ये चांगली व्यवस्थित एक-एक करून ताटावर आपल्याला ठेवून घ्यायची आहे. हे बघा मी अशा पद्धतीमध्ये कापा सगळी सुकवणार आहे. तर ही कापा एकावर एक ठेवायची नाहीये. अशीच मोकळी आपल्याला ठेवायची आहे. तर एवढ्या प्रमाणात आपली ही कापं झालेली आहेत. कारण मी तर थोड्या कैऱ्यांच्या केलेल्या आहेत. बाकीच्या कैऱ्यांचं पण मी काही रेसिपी केल्या आहेत. त्या YouTube चॅनलवर मी घातलेल्या आहेत. तर आता हे जो रस निघालेला आहे कैरीचा, त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. काळं मीठ घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याचं सरबत खूप छान लागतं. तर आता मी काय करणार आहे, एक ग्लास घेणार आहे. त्या ग्लासमध्ये आपल्याला थोडासा हा रस घालून घ्यायचा आहे. हे बघा केलेला आणि ह्याच्यात थोडं पाणी घालायचं आहे. साखर वगैरे घालायची तुम्हाला गरज नाही आहे, कारण मस्तपैकी साखरेचा पाक आहे. त्यामुळे तुम्हाला ह्याच्यात साखर वगैरे घालायची काही गरज नाही. मीठ आणि काळं मीठ घातल्यामुळे चव छान लागते, म्हणून मी घातलेलं आहे. तयार आहे मस्तपैकी असा हा कैरीचं सरबत. तर बाहेरून वगैरे आलं, की मस्त असा हा कैरीचा सरबत पिया. खूप छान आहे आणि एकाच ह्या रेसिपीपासून मी 2 रेसिपी तयार केलेल्या आहेत. म्हणजे त्याच्यापासून तुम्ही सरबतही करू शकता आणि असेही कापासुद्धा तयार करू शकता. तर हे आता कापा मी मस्त अशी 2 दिवस उन्हामध्ये सुकलेली आहे. आता ही सगळी आपल्याला व्यवस्थित मी सुटसुटीत करून घेतलेली आहे. यामध्ये ना 2 चमचेभर मी पिठी साखर घातलेली आहे. त्यामुळे काय होणार माहिती, एकमेकांना हे कापा चिटकणार नाही. व्यवस्थित अशी मोकळी राहणार आणि खराब तर अजिबात होणार नाही. खूप छान लागतात. माझ्या मुलांनी तर आवडीने संपवून पण टाकले. तर मी आता परत कैरी आले की ही रेसिपी परत बनवणार आहे. तुम्ही तर ही रेसिपी नक्की बनवा. कारण मी अजून माझ्या YouTube चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या मी कैरीपासून केलेल्या रेसिपी घातलेल्या आहेत. तर तुम्ही त्या नक्की बघा. आवडतील तुम्हाला. वेगवेगळ्या रेसिपी केल्या तर तुमची मुलंसुद्धा आवडीने खातील आणि तुम्हालासुद्धा ते वर्षभर साठवून ठेवता येतील. आणि तेच लोणचं वगैरे करण्यापेक्षा तुम्ही असे पदार्थ पण टिकवून वर्षभर खाऊ शकतात आणि मस्त आहेत. तर नक्की ट्राय करा. आवडलं ना तर मालवणी ज्योती किचनला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. तुमच्या कमेंटमुळेच मला कळते ही रेसिपी कशी झाली. नक्की ह्या रेसिपीला कमेंट आणि लाईक करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.